ना बरेच रवा. खुसखुशीत चटपटीत पदार्थाची गोडी. त्यावर अधिक असा मालवणी भाषेची गोडी. युट्यूबकर आणि कोकणकर तुमका परत किचन आणि फक्त परत किचन मध्ये कशी वाटतात स्नेहा सरोजची जोडी. तर आजची आपली रेसिपी हा जोडीची नाही हा एकच हा. पण त्या हां. एका रेसिपी बरोबर आपण दोन प्रकार दाखवतो म्हणजे एक के साथ एक फ्रीचा जे जो फंडा असतो. जोडी घेणार आणि त्याचे 3 होणार. कसा तो ओळखा. खाली कमेंट करून नका सांगू. आम्ही तुमका सांगतो. नाहीतर प्रत्येक गोष्ट म्हणतात, की कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा. तर आजची आपली रेसिपी हा चला तुमका सस्पेन्स न वाढवता सांगूनच टाकतो. आजची आपली रेसिपी आहे हे बघा. जातंय जरा जवळ आणि घेतोय ह्या बघा. अलगद घे. हरंडी पण महागच. बाबा अंडी महाग आणि हातातनं फुटली ना, तर ह्याचं काय नाही व्हायचं. म्हणजे किती पण तुम्ही उचलूचा प्रयत्न केला तरी अशी सरकतं ती बोटामधनं. म्हणून अलगदच घेऊ बाई. तर आता ह्या अंडे का फंडा आज आपण बनवणार आहोत. अंड्यापासूनचे 2 अंड्याचे प्रकार, पण ते झटपट होणारे प्रकार जे तुम्ही सकाळी घाई गडबडीमध्ये तुम्ही पटकन बनवू शकता किंवा संध्याकाळी सुद्धा तुम्हाला पाहिजे असेल फक्त घरात 1 किंवा 2 अंडी उपलब्ध असली, की तुमचं काम जाम. पण ह्या अंड्यांमध्ये पण तुमका माहिती आहे, आजकाल प्रत्येक गोष्टीमध्ये तशी भेसळच होता. तसे अंड्यांमध्ये भेसळ असता, पण तुमका माहिती आहे, आता ना मागून कोणतरी असं वर खाली मान करतात. काय माहिती ते असं काहीतरी केलं नाही का ना बोलायचं तो असतं ना सस्पेन्स म्हणजे आपण जे ठरवलेलं असतं ते विसराक होता. तर ह्या अंड्यामध्ये पण काय म्हणतात माहिती तुमका ओळखूचा लागता. आता मान किती पण वर खाली केली तरी तुमका सांगताय. हे अंडी असतात ना ताजी आणि शिळी अशी असतात. म्हणजे सर्रास शिळी अंडी खावासारखी नाही, तर तुमका आजचो व्हिडिओ त्याचं कसं व्हिडिओ आहात म्हणजे कसा ओळखायचा? ताजा अंडा खायचा आणि शिळा अंडा खायचा. तशी फ्रिजमध्येच आणल्या-आणल्या ठेवतो आपण. तर बघूया. पण जास्तीत जास्त किती दिवस वापरायची? तर 2 आठवडे. त्याच्यावरती तिसऱ्या आठवड्यात तर अंडा वापरायचा नाही. भले फ्रिजमध्ये ठेवा की बाहेर ठेवा. तर तर दाखवतो कसा हां, पण ओळखायचा. शिळा झालेला जर अंडा तुम्ही ह्यो प्रयोग करून कळला, की हा अंडा शिळा, आता ह्या टाकून द्या, वापरू नका. हं. चला, म्हणजे भले ते 2 आठवडे होणे, नाहीतर 1 आठवडा, नाहीतर 1 दिवस, नाहीतर 1 तास, नाहीतर 1 मिनिटं. चला. त्यासाठी पाणी घ्यायचं बाउलमध्ये. बाउलमध्ये नका घेऊ हो. टोप असलं तर टोपात पण घ्यावा. नाहीतर म्हणशाल आम्ही आता बाऊल आणू का आता दाखवणार खडे जातं. हां. हे बघा, ह्या असा अलगद सोडायचा. ह्या खाली गेला. ह्या असा वर हिला ना आणि पेऊक लागला तरंगात. मलवणी शब्द हा पेऊक आणि मराठी शब्द तरंगणे. पाण्यावर तरंगणे. तर आता बघा. समजून जायचं पाण्यावर ही तिन्ही अंडी हां. आता ताजी आहेत. या आता अंड्याचा आकार बघा. हां. मस्त आहे ना, अगदी सुबक. ह्याच्यात काहीतरी गडबड आहे. आणि ना या काय तडा पण तडा गेली पण आहे. केलेली आहे. हां. आता ही आता मी बाजू काहीतरी ठेवूया. बोलणार होते, पण राहून दे नको प्रयोग तर. केलेले तर बाजूलाच ठेवूया. ते हां. अंड वापरूयाच नको. पण नंतर आकार ह्याचा छान आहे त्याचा. मला हां. आवडलो आकार. आता हे बघा, ही सगळी अंडी आपण जो प्रयोग केला खाली. ह्याच्यानुसार ताजी आहेत. म्हणजे ही आता वापरू का आपण बिनधास्त वापरू. आता ह्या अंड्याचं सुद्धा आता किती रवा करूया. चल करूया शिळा प्रयोग. असा तर वर येत. हां. एक वाया होता शिळा आणून. वरती येता की नाही. नाही, हा सुद्धा ताजाचा. ताजाचा. फक्त ताना जास्त वेळ ठेवू नको कारण हां, त्याचा हे काय गेली आहे, तडा. तडा गेली आहे. त्याच्यामध्ये जीवजंतू जातील. एक शिळा पाहिजे होता. बघूया अजून 2 अंडी आहेत. प्रयोग करून तर बघूया. ही पण ताजी आहेत काय काय? 1, 2, 3 अरे, हा पण ताजाच निघाला. सगळी ताजीच आहेत. जाऊ चांगली गोष्ट. तर असा ताजी रवतली नाही तर काय. रविवार, बुधवार नुसती साकटतं. मग ताजीच गावतली. आता ही आता आपल्याला वापरात नाहीये. एक्स्ट्राची नाश्त्यात लागली. अंडा व्हाया असता आपल्या. हं. परत असा चाली-चाली आमलेट कोणी खाल्लास काय? माका लय आवडतं आणि हा सुद्धा मिरचीतला. मस्त आणि तुमका माहिती आहे अंड्याची बुर्जी त्याचं रेसिपी आपण दाखवली. अंड्याची बुर्जी पण झटपट होतात, पण त्याच्यामध्ये पण प्रयोग असतात. काय म्हणतात अंडा घोटाळा, अंड्याची बुर्जी, त्याच्यानंतर हाल्फ फ्राय, साधा अंडा, मसाल्याचा अंडा म्हणजे भरपूर. अंडा हे असा जसं बटाट्यासारखं प्रयोग आहे. जसं बटाटो कसं व्हेजमध्ये आपण कशाही प्रकारे वापर करू शकतो, तसं आता मी अंड्याचं. तुमका आधीच सांगितले ओपनिंगला 2 अंडी घेणार मी आणि त्याचे 3 ऑमलेट करणार. म्हणजे आता घरात अंडी कशी दुधासारखी असतात. आणूची लागतात. संपली की आणूची आणि लक्षात राहुला तर आणली, नाहीतर फ्रिजमध्ये आपली 2च आहेत आणि 3 मुलं भांडतात. मग काय करणार? मग तो प्रयोग आज आपण परब किचनमध्ये बघूया. तर मी 2 कांदे घेतलंय. हे बघा असे बारीक तुकडे करून आणि ऑमलेट करा काय त्याका बारीकच कांदो व्हयो. तुमका कसं आवडता ना, तो तुम्ही सांगा. पण माका तर शक्यतो ना एकदम बारीक. म्हणून मी चॉपर घेऊन इले. बोलले चॉपरमध्ये घालूया आणि एकदम बारीक असे मोठे-मोठे तुकडे केले.
ह्या भांड्यातच फेटलंय हा मी अंडा. आणि ह्याच्यात मग आता चॉपरला आता लावून घेते झाकण. ह्या चॉपर पेक्षा इलेक्ट्रिकल चॉपर बरो ना. हम्म. ह्यो असं ओढूक ताट मारता ना. नाही बाई मारलो आज. वापरून वापरून मला वाटतं तो. आणि याचा फायदा काय माहितीये, झाकण असता आणि डोळ्यातून पाणी येत नाही. कांदो रडवता ना आपल्या तो एक फायदा होता. सरोज म्हणता इलेक्ट्रिक चॉपर घेऊया, पण हा. इलेक्ट्रिक चॉपर लाईट गेली तर काय करतं लस. नीट पकड इथं. हा लाईट याला गेली. याला हात हा. नको लावू. मिक्सरचा काम पण आपल्या ह्याच्यामध्येच होता ना लाईटीवर. तसा चॉपर जर लाईटीचं घेतलं तर हवला परत. माका अजून मनासारखं बारीक नाही झालो म्हणून मी उघडून बघितलंय. आता परत लावते. श्रद्धाने लिहिलं लबाबदार अंडा. हा लबाबदार अंडा पण असता. काही रेसिपी सांगा तुम्ही. फक्त कांदेच आपल्याला बारीक करून घ्यायचे. हा आता ठीक आहे, एकदम बारीक. हलवू नको आहे. आता मी बोलले ना ह्या भांड्यात घेऊचा. आता घेतलंय काय आहे मी, मिरची. मुलं जर खात असतील तर तुम्ही मिरची कमी जास्त करू शकतास. थोडीशी कोथिंबीर आणि आता कांदो. मोठा बाउल घेऊ काय होता, ह्या घेऊ काय को. झाला ना त्यातला प्रयोग संपला. किता फेटाक गाव जागा होई भरपूर. मोठ्या आज आपण करतोय अंड्याची रेसिपी. काय करतोय, 2 अंड्यापासून 3 अंड्याचं ऑमलेट. हा 3 अंड्याचं नाही, 2 अंड्यापासून 3 ऑमलेट. हा 3 ऑमलेट. आता हे बघा 2 कांदे घेतले आणि बारीक चिरून घ्यायचे, एकदम बारीक. मी ऑमलेट मध्ये कधी टमाटर घालत नाही. आता ह्याच्यात घालून घेऊया मीठ. हा गुलाबी मीठ कसा तर ह्या हा सेंदा नमक, सेंधव मीठ मराठीत, हिंदी कित्या बोला. बघा चॉपरला एकदम कांदो रेषा रेषा तसो डसान घ्यावता. आता ह्यो कांदो आहे ना मिठात चांगलो हे करून घेऊया, म्हणजे काय तर पाणी सुटतात त्याका. तुम्ही कशा कशा प्रकारे ते ऑमलेट करतास ना तर आपण सांगा. काही ना बघतास तर आपण सांगा. आवाज आणि आम्ही दिसतो की नाही व्यवस्थित ता सुद्धा खाली लाईव्ह मध्ये सांगा. हे बघा ह्या हा ना ह्याना काय होतली माहितीये, भरीक भर. हे 2 चमचे बेसन घातला ना तर आपल्या अंड्यात वाढीवपणा येता आणि चव पण छान लागता. आणि जे का ऑमलेट उचलूची भीती आहे ता बिंदास उचलू शकता. हे आता मी 2च चमचे पोह्याचे ता बेसन घालते, ता ढवळून घेते. जास्त नाही घालायचं. हा 2च चमचे. भले तुम्ही एका अंड्यात जरी घातलास ना तरी अर्धो चमचो घालून बघा, मस्त चव येता. आणि परतलास ना मग तो कुठलो पण तवो वापरा. शक्यतो अंड्याचा आमलेट आहे ना आपल्या नॉनस्टिक पॅन मध्ये ना बिंदास येता उकलू. पण आपलं लोखंडी आणि असले तवे असतील ना तर जरा ज्याका सरावा त्याकाच जमात. नाही तर तो तुटतात. हा मग तो नाजूक असता आणि जरा गुळगुळीत. जसा चॉपर उघडला ना तसे डोळे आमचे पाणावले. माझे पण म्हणून डोळ्या घातला होते. आता ह्या कोलसवून झाला. आता आपली जी सगळीच अंडी पाण्यात घातलेली आहेत. आता ही 2 अंडी घेते. अजून याच्यात घालूचा अंडी नाही आधी घालत आहे. आता अंड्यात काय होता ते खै डाग राहतात मसाल्याचे. मिरची घातलेली आहे तरी पण किंचित असो रंग येण्यासाठी हळद थोडीशी. आणि ह्यो लालच आहे ना गो, तिखट नाही ना. हे बघा म्हणजे ऑमलेटला एक ना रंग छान येता म्हणून घालायचं. नाही तर हिरव्या मिरचीतलाच ऑमलेट ना छान लागतात. जशी हिरव्या मिरचीतली भजी सरोज करताना ती माका लय आवडता. हिरव्या मिरचीतली भजी एकदा दाखवूया. हा त्याच्यात ना मसालो नाही घालायचो. मसाल्यान म्हणतात ना हळदीन आणि मसाल्यान नरम पडतात. हा नरम पडतात. नम्रता म्हणते कांदा बारीक चिरण्यासाठी खूप पेशन्स लागतो. हो बरोबर आहे, पेशन्स खरंच लागतो. बारीक कांदा आणि तो डोळे बंद करतो ना आपले. मग त्यापेक्षा
ही आयडिया बेस्ट आहे. चॉपर. हा, आपण डोळे बंद करत असा अंदाज असतो आपल्याला कांदा चिरायचा, पण एकदम बारीक येत नाही आणि ऑमलेटला बारीकच कांदा छान लागतो. हो की नाही खाली कमेंट मध्ये सांगा. सारख्या सारख्या स्नेहा काय या सारखा कमेंट कुठून मध्ये बघता ते सांगा. सांगा. काय काय आज काय बनवलात ते सांगा. हळदी कुंकू कोणी घेतला की नाही ते सांगा. हो. विशाल राहुल लिहितोय हाय. असा अंडा तोडायचा नाही, हम्म. कपचे बारीक बारीक पडतात. हे बारीक बारीक कपचे दिसले असतील तर सांगा कमेंट मध्ये. आता ह्या बघा, ह्या असा टाकले. आणि अंड्यामध्ये टमाटर कोण कोण घालताना ता सुद्धा सांगा. आम्ही तर कधी घातला नाही, मी सरोजकडे पण नाही बघितलंय, भले आमच्या आई पण करत होती तेव्हा पण नाही बघितलंय. पण मी हा अंडा असा ऑमलेट घातलेला ना, मी हॉटेलमध्ये बघितलेलं आहे. पण माका तर चिला वाटायचा. चिल्यात घालतात ना गो. आणि छान लागतं. हा. करून बघा. आता मी हो चमचो नाही घेतले, काटो घेतले. काटा लगा, काट्यांना पटकन फेटूक होता अंडा. करून बघा हे पण प्रयोग. त्याच्यात वायच पाणी घालू या बरोबर, कारण आपण घातला बेसन. पाणी घालतात असं, पण थोडस पाणी घालायचं. आरतीने दिलं मी घालते टोमॅटो ऑमलेट मध्ये. हो, टोमॅटो ऑमलेट म्हणतात त्याला. काविश लिहितोय तुम्ही दोघी बहिणी आहात का? नाही, आम्ही दोघी जावा जावा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडत असेल तर तुम्ही सांगू शकता कुठून बघताय, आणि अंड्याचे 2 प्रकार तुम्ही काय काय करता ते सांगा. आणि काय म्हणतात ते, आवडत असेल तर स्क्रीनवर डबल टॅप करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. डबल टॅप म्हणजे स्क्रीनवर डबल टॅप केलं की लाईक होतं. आमकाच माहिती नव्हता, नंतर माहिती पडला. टाक टाक करा, कोणी सांगितलेलं कुठल्या दादांनी. मला अजूनही कांदे ते ना येत आहेत माझ्या डोळ्यावर. आरती म्हणते बेसन पहिल्यांदाच बघते. हो, तुमच्याकडे जर अंडी कमी असतील, 2 अंडी असतील आणि तुमच्याकडे माणसं अचानकपणे 3-4 आली, तर तुम्ही काय कराल? तर हे अंड्यामध्ये हे बेसन घालून बघा. जसा आपला बेसनचा पोळा होतो ना, तसा हा अंड्याचा पोळा खूप छान होतो. 2च चमचे घाला. जर 1 अंड्याचं करत असाल तर अर्धा चमचा घाला. तन्मयने लिहिलं फ्रॉम पुणे. ओके, धन्यवाद. तन्मयने लिहिलं ताई भाकरी शिलवाना, म्हणजे कळलं नाही तुमचा प्रश्न. शिकवाना हा, असेल. शिकवाना. आपण भाकरीची लाईव्ह रेसिपी दाखवली आहे. शर्वरीने लिहिलं हो, आमच्या आई पण बेसन टाकते. श्रावणीने लिहिलं, श्रावणी सुर्वेने. हो, बेसन टाकून खरंच खूप पोळा म्हणजे पुरवठ्याला येतो. चव पण छान लागते. अचानकपणे जर म्हणजे 2च्या जागी 4 असतील तर काय करायचं? हो. मग अशा वेळेला असं करायचं आणि खूप छान चव लागते. तुम्ही एकदा हा प्रयोग नक्की करून बघा. आणि त्यांनी काय होतं, पोळ्याला जरासं एक ना, काय बोलतात ते, मिळून येतं ना अंड्याचा पोळा, आणि मग तो उचलायला बिंदास हाताळू शकता. आता आपण 1 अंड्याचं हे पण दाखवणार आहोत ना, कारण मी त्याच्यासाठी एक ठेवलंय दूध. ते हे दूध, आता दुधाचं काय करणार ते आपण नंतर बघू. हा, ते नंतर. ओम सुर्वेने लिहिलं आम्ही 1 दिवस करून बघू. नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. घरात दीड माणसं असतील तर काय करावे स्वयंपाक रोज? 1.5 माणसं म्हणजे एक लहान मुलगा असेल ज्याला आपण दीड म्हणतो. आम्ही राजापूरला आहोत. श्रावणी सुर्वे म्हणते राजा. ओके, तर बाकी कुठून कुठून काय बघताय ते सांगा. कुठून कुठून तुम्ही रेसिपी लाईव्ह बघताय ते आम्हाला नक्की कळवा. हळदी कुंकू घातला की नाही? ह्या वर्षी हळदी कुंकू किती दिवस आलाय हो? यावर्षी थोडे दिवस. आता रथसप्तमी येतली, रविवारी रथसप्तमी असा. आता येतलो रविवार म्हणजे 25 तारीख, 26 जानेवारी हळदी कुंकू संपला तरी घालतली. 25 जानेवारीला हळदी कुंकू संपलेलं आहे. आता आपलं गरम करून घेऊया. हा, तवा गरम होईपर्यंत कुणाचे कमेंट आहेत ते मी वाचून घेते. जर तुम्ही व्हिडिओ खूप आवडतात. ओके, श्रावणीने लिहिलं धन्यवाद, आणि तुमचं आमच्या परब किचन मध्ये खूप खूप स्वागत. काविशने लिहिलं आम्ही नवी मुंबईहून बघतो. अशोकने लिहिलं आम्ही जुन्नरवरून बघतो. श्रद्धाने लिहिलं आम्ही आमलेट मध्ये थोडे दूध पण घालतो. हा, ते आता तुम्हाला पुढे सांगतो की आम्ही काय काय घालतो. आणि परत तुम्ही आमलेटचे कोणते कोणते, म्हणजे अंड्याचे कोणते कोणते, जसं की फ्राय राईस सुद्धा खूप छान होतो, अंडा फ्राय राईस.
आमच्या घरात पण 1.5 माणसं आहे ना, म्हणजे आमचा छोटा मुलगा. जेव्हा आम्ही तो तिखट खायला बघत नाही. मग त्याच्यासाठी आम्ही काय करतो त्या 1.5 माणसासाठी अंडा राईस हा बेस्ट पर्याय माझ्यासाठी तरी असतं, की आणि मी त्याच्यासाठी पण असाच अंडा करणार आहे. त्याची रेसिपी आता लगेच येणार. जसे हे 3 ऑमलेट झाले, की तुम्हाला लगेच दाखवणार. त्याच्यात काय काय घालायचं हां, छोट्या मग मुलांसाठी. छोट्या मुलांसाठी. म्हणजे हां. वर्ष, दीड वर्षापासून 3 वर्षापर्यंत. सुरेखा लिहिते अहिल्यानगरमधून बघतो. ओम सुर्वे लिहितो आम्ही साताऱ्याहून बघतो. खरंच खूप छान आहे. म्हणजे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून आपलं चॅनल बघितलं जातं. आपला खूप खूप मालवणी चॅनल हो. आहे. पण तरी पण लोकं म्हणजे बोलतात ना, प्रत्येक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून बघतात. त्याच्याबद्दल खूप खूप आभार. तेल आता नॉनस्टिकमध्ये खूप हां. कमी लागतं. बघा मी तेल एकच चमचा टाकलेलं, अर्धा पळी चमचा म्हणजे पोह्याचा, तो टाकलेला. मी ते सुद्धा काढलं. तुम्हाला वाटतं गॅस चालू झाला नाही? हा बघा आहे. हा बघा गॅस आमचा चालू आहे. गॅस हा बारीक आहे बघा ना. मी बारीक केला, तवा तापला हां. तसा आणि तेल टाकलं कारण तेल धुंबेल ना. हं. तर हे तेल सगळीकडे करून घेतलं. आम्ही काय करतो माहितीये तुमका नॉनस्टिकचे तवे काय ऑमलेटसाठी घेणं नाही. पण काय असतं हां. आंबोळे करून, करून जो तवो होता ना त्याका नॉनस्टिकचो करायचो ऑमलेट आणि मच्छी फ्रायसाठी. तेलाचं प्रमाण कमी लागतं. तुम्ही तसा करतास की नाही ता सुद्धा सांगा. आता ह्या काय करायचा ढवळून घ्यायचा. मीठ बघा. मीठ हो, मीठ व्यवस्थित पडलंय. असं बाय कोण चाकण बघत. श्रद्धाने सांगितलं अंडे उकडून त्याची बुर्जी पण करतात. हो. हो. त्याला काय म्हणतात भाजी. घोटाळा आमलेट पण केला जातो हां. भाजी, घोटाळा भाजी. अंडा. अंडा घोटाळा. हां, आता हे बघा. असं पसरून घ्यायचं. हे करणं खूप गरजेचं आहे हां. हो. कारण मग मध्ये ना ते हं. हे राहतं बॅटर ओलं-ओलं आणि परत ते वेळी मग अंगावर उडणं, गॅसवर उडणं हा प्रकार होतो. आता मी गॅस मीडियम करते. एकदम बारीक हे केलेली. बघा गॅस पेटलेला आहे हां. जर हं, तुम्हाला ते दिसत नाही, पण तो जरा वर आहेत ना, हं. त्याच्यामुळे. आता आपल्याला याच्यावर ना झाकण ठेवावं लागणार आहे. झाकण ठेवणं खूप गरजेचं असतं हां. हे घ्या. हे बघा. म्हणजे व्यवस्थित मगाशी शिजतं. जो मी काढलेला ना तसे 2-3 थेंब असे कडेने सोडून घेते. कारण तवा आपला नवीन आहे. त्यामुळे आपल्याला काय झालंय, नवीन तव्याला थोडंसं तेलाचं प्रमाण कमी असतं. तसं नॉनस्टिकला गरजच नसते. वॉव! तुमचं नाव नाही कळलं. फर्स्ट टाईम हिअर. काय बनवत आहात? तर आज आपण करतोय अंड्याचे 2 प्रकार म्हणजे अंडा आमलेट बेसिकली. ऑमलेट करतोय. हं. अगदीच कमी अंडी असतील आणि तुम्हाला पुरवठ्याला आणायचे असतील, तर हा व्हिडिओ नक्की बघा. 2 अंड्यामध्ये तुम्ही 3 आमलेट कसे बनवू शकता? हं. आम्ही नॉन-व्हेज खात नाही, पण तुमचे व्हिडिओ दररोज बघतो. हो, आमच्या व्हिडिओमध्ये नॉन-व्हेज पण असतं, व्हेज पण असतं. हो. पण तुम्ही बघता हे खरंच खूप चांगलं आहे. धन्यवाद, हां. धन्यवाद, धन्यवाद. आता हे असं सोडून घ्यायचं चारी बाजून. चुकला पाहिजे. हे बघा. धाप. बेसनचा जो कलर होता ना, तो पण त्याला आलेला आहे बघा. हं. सोनेरी रंग जो असतो ना. अजून जाऊ नका. अजून आपल्या दुसरं आमलेटचा प्रकार बाकी तो आहे. पाठी ठेवलेला आहे, जो हं. छोट्या मुलांसाठी आणि त्याच्यामध्ये पण मी आता जसं ह्याच्यामध्ये बेसन घातले 2 चमचे, त्याच्यामध्ये पण मी 2 चमचे घालणार आहे. जसं आता ताईंनी हं. सांगितलंच आहे, पण त्यासाठी आत्ता जे जॉइन झालेत त्यांना सांगतो. 2 आमलेट 2 अंड्याचे 3 ऑमलेट आणि एक लहान मुलांसाठी कसं ऑमलेट करायचं तो प्रकार. ओम सुर्वे लिहितोय खूप छान. थँक यू. असंच आमचे व्हिडिओ बघत राहा, लाईक करा, तुमचं परत डबल टॅप किचनमध्ये करा. खूप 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 स्वागत. हं. अंड शिजायला काही जास्त वेळ जास्त लागत वेळ नाही. नाही लागत. पटकन होतं. हे बघा असं बघायचं असं कडेने. हं. हां, शिजला. दिसता काय बघा शिजला. हं. आता मी पलटीच मारून टाकतले. म्हणजे तुमच्या प्लेटमध्ये तुमका गमात. ह्या हे बघा. बघा. मस्त रंग येलो आणि छान असा आपला ऑमलेट शिजलेला. परत तेल. नॉनस्टिकला काविलता बाबा जरा जपून वापरा, नाहीतर हो, नॉनस्टिकचं हे निघतं हां. हो. फक्त हे काय ढवळायचं नाही. आपल्याला पलटी मारायचंय. त्यामुळे ह्याला काय एवढं घासलं जात नाही. फक्त आता मी तेल हे करते वेळी खरखर, खरखर झालेलं आहे. हं. एक तर एक ना डाऊल घ्यायचं. त्याने तुम्हाला ना अंदाज येईल आपला ऑमलेट किती घालायचा आहे आणि किती नाही ते.
हे डाऊलभर घेतलं ना, की बरोबर होतं ऑमलेट. रेसिपी आवडत असेल तर स्क्रीनवर नक्की डबल टॅप करा. पटकन. आणि हळदी-कुंकू घातलास की नाही? काय-काय वाण आणलास? काय-काय वाटलास? मी काल एक हळदी-कुंकूक गेलेले. माका ना अगरबत्तीचा ह्या मिळाला कमळ आणि त्या मस्त होता चांदीसारख्या. जसा सोना चांदी तर महाग झाला, पण त्या चांदीचाच भांडा भेटला. मला तर खूप आवडलं ते. मी आता आणलं नाही दाखवायला, पण छान होतं. आमच्या तळाची आहे, तिने मला हळदी-कुंकूला काल बाजारात भेटली आणि म्हणे हळदी-कुंकूला या. तशी घरी येऊन आमंत्रण दिलं. हळदी-कुंकूला उखाणे नाही घेतले, फक्त आम्ही फोटो काढले. हा आजकाल ट्रेंड आलाय हळदी कुंकूचा. उखाण्यापेक्षा पण भारी ट्रेंड आहे. उखाणे घ्यायचे नाहीतर आणि खायला काहीतरी नाश्ता. म्हणजे हम्म. हळदी-कुंकू का घालतात? हळदी-कुंकू स्त्रिया का घालतात? पुरुष का नाही घालत? त्याचं उत्तर हं. मी देते तुम्हाला त्याचं उत्तर. दुसरं ऑमलेट करते वेळी. म्हणजे आपल्या छोट्या मुलांचं ऑमलेट करते वेळी मी देते. हळदी-कुंकू स्त्रिया का घालतात? पुरुष का नाही घालत? नम्रताने दिलं बेसन पोळा पण असाच असतो. हो, बेसन हं. पोळा पण असाच असतो. फक्त त्याच्यात तन्मयने ताई मुलांसाठी टिफिन रेसिपी सीरीज करा, सकाळी लवकर होणाऱ्या. ओके, माझी ओके. मुलगी टिफिनला नक्की, चपाती नक्की ताई. नकोच म्हणते. ओके, म्हणजे तुमच्या मुलींसारखं पण आहे, चपाती नकोच. अनिशा लिहिते, "हाय ताई, खूप छान आहे तुमची जोडी पण आणि रेसिपी पण. हं, थँक यू." हं. पूर्ण सुकला ना वरती, कीच तुम्ही तो ऑमलेट परतायला घ्या. नाहीतर मोडतो. हां. हा प्रकार जास्त ना मी ज्यावेळेला आपल्याकडे कोरोना होता आणि दुकानात जायला मिळत नव्हतं, तेव्हा अंडी मिळते वेळी नाकी नऊ यायची. मग पुरवून अंडी कशी खायची, तेव्हा मी हा प्रकार शिकले. आरती दुखाने लिहितं, "माझी पोरगी कशीच भाजी खात नाही. त्यासाठी काय करू?" आता अच्छा. वहिनी पण थोड्या वेळापूर्वी तेच सांगत होती. त्यांची पण मुलगी आहे 14 वर्षाची. तिचं पण तेच इश्यू आहे, की ती पण कोणतीच भाजी खायला बघत नाही. काल त्यांनी शेगलाची भाजी केली. मुलांनी हिरव्या पालेभाज्या खाव्या ही आपल्या आईंची खरंच इच्छा असते, की काही नाही खाल्लं तरी हिरव्या पालेभाज्या खाव्या. तर तिने ती पण भाजी खाल्ली नाही. मेथीची तर भाजी सोडूनच द्या. तर हं. त्यासाठी काय करायचं? सगळ्यात सोपा उपाय काय असतो सांगा? मी आता मेथीची भाजी तर ती खातच नाही. मग मी थेपले करते ना, ते तिला खूप आवडतात. मग मी थेपले करते. हां, म्हणजे मेथीचे हां, थेपले करा. पालकमध्ये हं. सुद्धा पराठा, बटाटा घालून जर असं काही वेगळं करून दिलं ना, तरी ती आवडीने खाते. मग ते 2-3 मग ते 3 मागेल, 4 मागेल आणि बटर ज्या गोष्टीवर टाकलात ना, तो तिला आवडतोच आवडतो. हां, मग असा प्रकार तुम्ही करू शकता. म्हणजे तुम्ही जे हां, मुलं भाज्या खात नाही त्यांना पराठे द्या, मेथीचे थेपले द्या हां. किंवा तुम्ही आपण जे म्हणजे हे बनवतो ना, काय होतं ना, कटलेट्स वगैरे बनवतो त्याच्यामध्ये भरपूर साऱ्या भाज्या हां, घाला. अशा घाला हां, भाज्या की त्यांना गमल्या नाही पाहिजेत, दिसल्या नाही पाहिजेत. अशा हां. भाज्या घाला. जे म्हणजे जेणेकरून कसे त्यांच्या पोटात जाईल. मी तेच करते. ग्रीन कलर का आला? मी सांगितलं फूड कलर टाकलाय गं खा. मग पालक खाते ती. आणि ती उसळी खाईल, कडधान्य खाईल, पण तिला पालेभाज्या नको. तर मी अशा पालेभाज्या तिच्या पोटात टाकते, घालते. पहिली मुळ्याची भाजी आवडीने खायची, कारण मुळा कसा ह्याच्यामध्ये कोशिंबीर सॅलडमध्ये असायचा ना, तिला आवडायचा. आता तो सुद्धा तिने बंद केला. चला आता आपल्या अशा प्रकारे 2 पोळ्या झालेल्या आहे. 2 आता ऑमलेट तिसरा झाले. राहिलाय. आता तिसरा तिसरा ऑमलेट. ऑमलेट राहिलेला आहे. तर हं. तिसऱ्या ऑमलेटला काय मी डाऊल नाही वापरणार आहे. असंच ऑमलेट ओततात ते दाखवणार आहे. बघा हे बघा. नॉनस्टिक तवा घेतलात की तुम्हाला तेलाचा प्रकार खूप कमी वापरावा लागेल. प्रमाण. खूपच. प्रमाण. तेल हा प्रकार पण झाला ना, प्रकारच आहे हा. हा बघा हे असं थेंब आहे ना, असं सर्वत्र असं गाळून घ्यायचं असं, असं, असं. आता काविलतात व्यवस्थित आलं. मी काय करते माहितीये ऑमलेट पण आहे ना, चपातीवर टाकून घेते, चपाती शेकून झाली की आणि तो रोल सुद्धा देते कधी-कधी. गपचूप. शाळेत कधी-कधी नॉन-व्हेज नसतं ना अलाऊ. नसतंच. मग मी असा गपचूप प्रकार देते. आणि असं दिलं ना, की मुलांचं कसं खातेवेळी पडत पण नाही. भाजी चपाती दिली की कसं पडतं. आता ह्याच्यात भरपूर आपल्या हे उरलेलं आहे पातळ. तर हा सुकायला वेळ लागेल. मी जरा आज मीडियम करते. झाकण आपलं कट टू कट आहे. आहे आज चालू. हे बघा 2 झालेले आहेत. आता तिसऱ्याला जागा ठेवली आहे मी दुडून. कशी वाटली जयेशने आयडिया? लिहिलं, "असू द्यात सगळे प्रकार आहेत. तुमचं का आहे काय नवीन?"
आम्ही कुठे म्हणालो की नवीन, ज्यांना येत नाही त्यांच्यासाठी आम्ही हे सांगितलं की जर तुमच्याकडे अंडी ऐन वेळेला कमी असतील तर तुम्ही करू शकता. तर आम्ही असं नाही म्हणालो की अंड्याचा नवीन प्रकार आम्ही तुम्हाला दाखवतो आहे. नाही. आम्ही अंड्याची नवीन रेसिपी दाखवतोय असंही नाही म्हणालोय. आम्ही जसं अंड्याच्या रेसिपी हां, दाखवतोय. जसं आपल्याला दूध वगैरे हं. रोजचं आणायचं असतं, तशी अंडी पण आपल्या लक्षात नाही राहिली. दूध, अंडी आणि दळण. हं. हा बघा आता सुकलाय. सुकल्यावरच परतवायचं. सुकला की असं चारी बाजून त्याला हे करून घ्यायचं आणि मस्त छान रंग आलाय. जशी मध्ये आच लागते, मी मीडियम केली होती, मध्ये लागली. पण छान रंग आलाय आणि मंद आचेवर शेकून घ्यायचा कारण आतमध्ये तो शेकला पाहिजे. तर हे बघा आपले असे हे 2 ऑलरेडी 2 पोळे तयार झालेले आहेत. त्याच्याबरोबर आता हा तिसरा. मस्त मऊसूत आहेत बघा. हे बघा. असं पाहिजे असं. हातातून पडलं की कसं वाटतं? हं. जसा तुम्ही म्हणाल बेसनचा पोळा म्हटल्यावर कडक होईल, पण हा नाही होत. याच्यात आपल्या 2च चमचे वापरलेला आहे आणि एवढं मऊसूत आहे बघा. हे बघा. असं अंड झालं पाहिजे. आता आपलं हे बघा तिसरं अंड. म्हणजे आपण 2 अंड्यामध्ये 3 अंडी व्यवस्थित म्हणजे माणूस व्यवस्थित जेवेल एवढं तरी आहे. हं. आता मी या एवढ्या मोठ्या अंड्याच्या पोळ्याबरोबर दुर्वांगला 2 चपात्या देते. ते पण रोल करून. कसे ते सांगा? 2 चपात्या तो खाता. दुर्वांग माझं 2 चपात्या एका ऑमलेट बरोबर खाता. ओढून नाही, रोल करून. तुमका दाखवूचा असा तर तुम्ही आता लगेच लाईव्ह मध्ये सांगा. हे बघा. गॅस एकदम बारीक आणि शेकून घेतलेलो हा. हे बघा. हा. ह्यो एकदम शेवटचो कायलो मोठो. मग भांडतली. ह्यो माका, ह्यो तुका आणि ह्यो आवशिक. खूप छान आमलेट झालं. हं. याचा खायला. हो या. येवा, नक्की येवा, या. येवा. नक्की येवा. हं. गरमागरमच. अजून आमलेट बाकी आहे. हो, अजून एक आहे. आता हं. हे बाउल घेते मी. ह्याच्यामध्ये कांदा वगैरे काही घालायचा नाही. लहान मुलांसाठी. हां. फक्त ह्याच्यामध्ये मीठ आणि तुमचं आवडीनुसार थोडासा चाट मसाला भुरभुरा. तुम्ही मॅगी मसाला पण वापरू शकता. जो मसाल्याचा हं. प्रकार तुमच्या मुलांना मुलांना आवडतो. आवडतो तो घाला. हां. हे बघा मीठ घातलं मी. आता मिठामध्ये लगेच मी दूध नाही ओतणार आहे. मला अंडी फोडली ना, की मला 2 ॲक्टर नक्की आठवतात. एक अमिषा पटेल आणि एक अमिताभ बच्चन. हं. आता घालून घेऊया ह्याच्यामध्ये चमचाभर दूध. हे बघा 1 चमचा ठेवला मी आणि हे घेऊया चांगलं फेटून. थोडासा मी हा बघा भरभरून घेतला चाट मसाला. गॅस आपली चालूच आहे तिथे. अर्धा मिनिट तरी हे अंड फेटावं लागेल. अंड फेटण्यावर पण आहे हां, हो. फेटावंच लागतं. आणि ह्याचा काय फायदा आहे ना, तो तुम्हाला आता लगेच मी दाखवते. दूध घातल्यावर काय फायदा होतो. आम्ही नाही घालत टोमॅटो. आरतीने दिलं. ओके. आवाज इलो तर लाईव्ह मध्ये सांगा. झालो अर्धा मिनिट सरोज. झाला. हे बघा असं फेस येतपर्यंत फेटूचा असता. नुसता गाडा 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 हलवलाच नाही टाकलाच ना तर नाही होता. हं. आता तेल ओतून घेतलंय मी आणि हा ऑमलेट असा तुम्ही थंय घालूक विसरलास ना थंय सुद्धा भुरभुरलास तरी चालाल. चमच्याने थोडंसं पसरवून घ्यायचं. एकसारखं. ह्या किती पसरवलं तरी काय होताला नाही वाढताला नाही हां. थंयच येतात. ते तिकडेच एकाच ठिकाणी गोळा होतो. त्याच्यात हं. बेसन होतं ना, बेसन चिकटपणा देतो. हं. अवय नको लावू. ह्या नको. विना झाकण देता चुकतलं. श्रावणी लिहिते आम्ही बेसनमध्ये अंड्यामध्ये दूध नाही घालत. हं. पण हे घालून बघा. आता एका ताईने सांगितलेलं आम्ही दूध घालतो. दूध घालायचं कारण काय? आरतीने सांगितलेलं. दूध का घालावं?
हे बघा असं हलतंय. जर तो असा पॅन असता ना साईडच्या कडावाला तर असं केलं असतं. नाहीतर आलं असतं अंगावर. नम्रताने लिहिलं ना, दूध घालून अंडे म्हणजे फ्रेंच आमलेट म्हणतात. अच्छा. चला ही एक चांगली माहिती आम्हाला मिळाली. हां, मला नव्हती माहिती हां. पण धन्यवाद ताई. हं. मी दूध का घालते सांगू? हा बघा जवळ या आणि हा प्रकार बघा. दूध घातल्यावर तुमचं अंड गुबगुबीत आणि दिसायला इतकं छान दिसतंय ना. हे बघा गुबगुबीत होतंय हे बघा. जी त्याची ती फुलायची प्रोसेस आहे ना ती जास्त होते आणि हे बघा. अजून तरी शेकतच आहे मंद आचेवर पण ते फुगलंय बघा. हे बघा, इथे बघा, हे बघा फुगलंय. फुगलेला फ्रेंच कापता अंड की. खरोखरचं झालं. हं. म्हणजे एका अंड्यापासून पण किती सारे प्रकार असतात बघा. हां. तुम्ही हा जे मस्त गुबगुबीत होतो आणि ह्याला काय आहे बघा, शेकला आपला. ह्याला जास्त काय वेळ कावील तर नाही, जास्त वेळ नाही लागत. आता ह्या काय कशात काढूया? त्याच्यावरच काढूया. काढा ना साईडला. त्या का पहिला घेऊया. हे बघा. त्याची फुगलेली प्रोसेस बघा एकदम मस्त असे हे मध्ये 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 म्हणून दूध घालून बघा तुमचा ऑमलेट आहे ना मस्त फुगला आणि गुबगुबीत होत ना जशी पुरणपोळी गुबगुबीत. भार्गव असतो तर माझं आज बोललोच असतो गुबगुबीत पुरणपोळी. हे बघा. ताई तवा कोणता आहे पूनम? तुम्हाला आम्ही खाली लिंक देतो. तुम्ही तो तवा मागवू शकता नॉनस्टिकचा. चपातीचाच हा. तवा आहे ना हा. हा चपातीचं ते पण प्रेस्टिजचा आहे. हा श्रावणीने लिहिलं खूप छान. पाण्याचे 2 थेंब टाकून पण गुबगुबीत आमलेट होतं. हो हो होतं. चमचाभर पाणी टाकायचं तरी पण होतं. श्रद्धाने लिहिलं अगदी बरोबर. चला आता धन्यवाद धन्यवाद तुम्ही पण आमच्या बरोबर जी माहिती शेअर करता आता हे त्याबद्दल अंड असं मनापासून दाखवा. हे बघा. फोडायची हात लावायची पण इच्छा होत नाहीये. हा, हे बघा ना किती मऊसूद आहे. तुम्ही म्हणाल बेसन टाकल्यावर तुटेल तर नाही कुठेच तुटत नाही. हे बघा मी आता ह्याला दुळलं 4 भाग केले आणि हे खूप बेसन छान जर लागतं. असतं ना तर हे मधल्यामध्ये त्याचे 2 तुकडे झाले असे आणि तो कुरकुरीत होतो. तोही व्हिडिओ हवा असेल ना तर खाली सांगा. बेसनचा पोळा तवावर कसा करायचा आणि पातळ. आणि हे आपलं दूध घालून जे लहान मुलांसाठी आपण अंड हा, केलं हे तर एकदम मऊसूद एकदम गरम आहे. हे बघा हे पण बाउन्स होत आहे. हे बघा असं असं हे तर होणारच पण हे बेसनचं होत आहे ना बेसन टाकल्यामुळे ते तर अगदी छान. रेसिपी आवडली तर स्क्रीनवर डबल टॅप करा. आता हळदी कुंकू केलास की नाही गाववाल्यांनो? केलास तर काय काय वाण दिलास? आम्ही एक वर्षी नथ दिलेली होय ना गं आणि आम्ही रांगोळी पण नथीची काढलेलो. नथीची रांगोळी काढलेली त्याचा व्हिडिओ पण आहे आणि हा. तुमका जाऊन जर बघूच असाल नऊवारी साड्या पण घातलेल्या तर नऊवारी तुमका साड्या नेसल्या. ते नेसा. आता सांगायचो अर्थ आहे आता 4-5 दिवसच रवले. आज आहे बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार 4 ह्यात तू दिवसातच. काय तयारी केलंस की नाही? अरे काय सांगू आता हळदी कुंकाच्या वाणाची तयारीपासून सुरुवात असतं. तर म्हटलं आता वाण 10 रुपयाचं आणू, 50 रुपयाचं आणू काय 100 रुपयाचं आणू काय 200 की 500? आता बजेट काय? आता तुम्ही काय सांगताल कितीचा वाण म्हणजे कमीत कमी वाण कितीचा मी तर वयात? एक सुचवतलंय तुका पण आणि आपल्या व्ह्युअर्स लोकांका पण हां. भांड्याची वाना घेऊच नको. भांडी अशी प्लास्टिकची तर कसलीच अजिबात नको. नको. भांड्याची वाना घेऊच नको. तसं आता मध्ये मध्ये परत इलेले किसने घ्यायचे, छोटे छोटे कावेल ते घ्यायचे. ते आता झाले. आता किसने पण भरपूर झाले. भांड्याची वाना घेऊ नको. जा घरात वापरू केत. आता एका ताईंनी गूळ दिल्यानी होता. मला आवडला आता. सेंद्रिय गूळ म्हणजे या महिन्यात गूळ जास्त खावा तर गूळ दिलेला. काय एक छान साखर वाटतं, साबण पण चहा वाटतं, पावडर, अगरबत्ती, मसाले, मसाले, त्याच्यानंतर फालुद्याची पाकिटं पण एकदा आमका त्या हां, नेर्लेकर ताईंनी दिलेली होते. म्हणजे तुमचा आवडता म्हणजे जे किचन मध्ये तुम्ही रोज वापरून खलास करायचा. भांडी भरपूर असतात. ज्याच्याकडे जी वापरूची ती भांडी असतात. पण ती भांडी मग काहीतरी टाक. ह्या वापरून खालेला खूप मस्त. तुमका देवाचं आवडली की नाही निरंजन जसं आयडिया? आता तुम्हाला मिळालं देवासाठी हां, अगरबत्तीचा पुडा. एवढा हां. असता ना फुलपात्र तुमका माहिती असत असा असा असता असा आणि हय हय ते होल असतं. त्या मला सारख्या पडा 4 अगरबत्ती लावल्यावर. पण ह्या असा कमळासारखा एवढाच हातभर पण छान मिळाला. त्या ताईंका पण मी धन्यवाद दिलंय काल. माझ्याकडे मला हवंच होतं. अनिशाने लिहिलं मी स्टीलचं कप दिला आहे पण छान आहे पिण्यासाठी. ती पण आयडिया चांगली आहे स्टीलचा कप कप. कप एक हां. कसा आपले फुटतात काचीचे वगैरे असलेले. पण हे स्टीलचे कप आहेत ना ते वापरायला ठीक आहे.
पण आता वाणाचं काय असतं बघा, की वाणाची अशी म्हणतात किंमत करू नये. नाही पण करायचं. काय करतात आजकालच्या बायकांच्या गॉसिप असतं. बाबा मी त्याच्याकडे गेलेलो आहे, तर त्याने काय दिल्यान बाबा एवढुसाच दिल्यान, मग त्याने ह्याच दिल्यान. मग मग आवर्जून पुढच्या वर्षी जेव्हा आपण निमंत्रण देतो ना, आमंत्रण देतो, तेव्हा ते ठरवतात मनात, की ह्याच्याकडे जाऊया की नाही जाऊया. म्हणजे असं म्हणजे हे लागतं, की बाबा त्याच्याकडे का गावला गेल्या वर्षी, मग आता काय दिताला, आता असाच काहीतरी दिताला, त्याच्यापेक्षा नको. दुसऱ्याकडे जर ₹500 ची चांगली पर्स किंवा दुसरा काहीतरी गावला, तर म्हणतात, "अरे त्याचं कधी निमंत्रण येतं, त्याची वाट बघतले." असे गमती-जमती आहेत आणि आणि करतात गॉसिप बायका, हां. की हे काय? हे आहे आमच्या घराकडे आणि मग काहीतरी नेऊन ठेवतात. त्यापेक्षा ना वापरा केक तसलाच देवा. माझा ह्यो विचार आवडला असा तर स्क्रीनवर डबल टॅप मीना करून लाईक गोस्वामीने करा. लिहिलं हाय, पूनमने लिहिलं बरोबर ताई प्लास्टिक आणि भांडी देऊच नये. किचनमध्ये रेसिपीसाठी संपतील अशा वस्तू वाण द्याव्या. ताई तुम्ही धन्यवाद, मेसेज द्या, धन्यवाद. प्लास्टिक अजिबात वाण द्या हां, हं. खरंच आहे प्लास्टिकचं वाण देऊ नका. कारण प्लास्टिकचा काही उपयोग होत नाही. 3-4 महिन्यामध्ये त्याचं ते वापरून त्याचं वरचं सगळं निघून जातं आणि ते फेकण्यालायक होतात. तर अशी वस्तू द्यावी जी हातात घेतली, की आता जसं हा काचेचा बाऊल आहे. एवढूसा जरी बाऊल असला तरी हातात घेतल्यावर आठवतं, अरे ह्याच्याकडे गेलेलं आहे, त्याने ह्यो बाऊल हो. माका वाण म्हणून दिलेला आहे. म्हणजे हं. आयुष्यभर आपली ही वाण वस्तू त्याच्याबरोबर असते आणि आपली आठवण सुद्धा असते. माका हां. गेल्याच वर्षी ना ती एवढी-एवढी दिलेली होती काचेची बरणी. मी त्याच्यात वेलची पावडर ठेवते. रेसिपीमध्ये बघत असाल तुम्ही. हां. मी वेलची कुटून ठेवले. एअर टाईट ढाकण आहे एकदम. काचेचाच चला अशा प्रकारे आता आपली काय म्हणतात जर कोणाला काही प्रश्न असतील, काय असतील तर तुम्ही विचारू शकता लाईव्ह एंड करायच्या अगोदर. रत्न महाजनने लिहिलं हाय आणि आजकाल ट्रेंड चालू आहे. भला है, बुरा है काय करतात चिठ्ठ्या उडवतात आणि त्या चिठ्ठ्यामधनं एक एक काढायची. शब्द असतो, गाणं असतं, काहीतरी ओळखायचं. असं हां. आहे, ते भला है, बुरा है, जैसा भी है, मेरा पती मग ते चिठ्ठीमधनं निघतं एटीएम आहे. नंतर निघतं गुलाम आहे किंवा मेरा पती मेरा समझदार है. असं म्हणजे जे काही आहे ते तुम्ही अच्छा. टाकायचं. पण मी ते नाही तो ते बघितला. हां. पण मला एवढं माहिती होतं असं तिने एकीने घातलेलं. मैत्रिणींना बोलावलं आणि नावं टाकलेली. एकीत तुळस, एकीत बांगड्या. मग त्या शब्दावरनं गाणं. मग किंवा नाव तुळशीवरनं हां, वगैरे ही पण असं आयडिया उखाणा. चांगली आहे. हां. मग तुमच्याकडे काय सध्या ट्रेंड चालू आहे तुमच्या सोसायटीमध्ये किंवा जिथे तुम्ही हळदी-कुंकूला गेला असेल, तो पण कमेंट करून नक्की आता सांगा. तिळगुळ नाही हो, हां. नाश्तो पण द्यावचो लागता. हां, नाही, नाही. त्याच्यासाठीच तर असते. ही आपली हळदी-कुंकू म्हणजे आपली छोटीशी आणि मी किटी आता पार्टी. सांगते तुम्हाला, हळदी-कुंकू स्त्रिया का घालतात, पुरुष का नाही. हां. ह्या वेळेला आपली शेतीची कामं सगळी झालेली असतात आणि बायका निवांत वेळ असतो आणि आपण कोणाला तरी भेटावं, आपली मैत्रीण, सखी वगैरे थोडा निवांत वेळ असल्यामुळे गप्पा माराव्यात. म्हणून हा हळदी-कुंकू सोहळा घालतात आणि सवासिनी हा करतात. कारण आपली सुख-दुःख मैत्रिणीशिवाय कुणाला वाटतं. आता माझ्या जोडीत असा, तुमच्या जोडीत कोण असतात तर तुम्ही पण सांगा. मैत्रीण असाल तरी पण सांगा आणि करताच की नाही हळदी-कुंकू ते पण सांगा. तुम्ही खाली नाव लिहा, की माझी सुख-दुःखाची ही मैत्रीण आहे. तुम्ही आहे. कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि एक उखाणा होता, जो उखाणा कमेंटमध्ये होता. त्यांनी लिहिलेलं, मी तो स्क्रीनशॉट घेतला. आता तो उखाणा म्हणते, नाहीतर त्यांना घे. राग यायचा. हां. हो. हां. सोन्याच्या ताटात खडीसाखरेची वाटी, सोन्याच्या ताटात खडीसाखरेची वाटी, श्रीकांतरावांचे नाव घेते 7 जन्मासाठी. हं. असं हे दीप्ती तुळसकरांनी दिलेला उखाणा होता. तर हा उखाणा तुमचा मी नक्की आजच्या रेसिपीमध्ये वाचून दाखवलेला आहे. जर तुमचा उखाणा वाचून दाखवायचा असेल, तर तुम्ही नक्की हळदी-कुंकू असो नसो उखाणा घेणं हा आपला जन्मसिद्ध हक्क आहे. मालवणी आपला चॅनल असा आणि त्याच्यामध्ये होतात गाणे आणि उखाणे. हां. आवडली तर रेसिपी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. ह्यो व्हिडिओ सेव्ह होतलो. आज आपण केलं काय 2 अंड्यापासून 3 ऑमलेट. जर अंड्याची असत कमतरता आणि झाली आहेत महाग हां अंडी. मग ह्यो प्रकार आवडतच तुमका. नक्की करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि काय म्हणतात ते हां, एकीने आता आता कमेंट वाचते. श्रद्धाने लिहिलं वाणासाठी साखर, डाळ किचनमध्ये वापरण्यात येणाऱ्या वस्तू. हो, अशा दिल्या जातात. चला आता आपण एंड करूया. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बोलून झालेलं आहे. ही रेसिपी नक्की ट्राय करा. चला बाय.